Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा. ठाकरे कुटुंबाची माहिती मी बाहेर काढावी अशी संजय राऊतांचीच इच्छा असल्याचा गौप्यस्फोट आमदार नितेश राणे यांनी केलाय. पाहूया काय म्हणाले नितेश राणे. ज्या पद्धतीने संजय राऊत रोज उठून भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नेतृत्वावर टीका करतो, याचं कारण असं आहे की त्याची इच्छा आहे की मी ही सगळी माहिती बाहेर द्यावी, ठाकरे कुटुंबाचं वस्त्रहरण करावं, ठाकरे कुटुंबाच्या बद्दल ही आतमधली माहिती, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरेची, आदित्य ठाकरेची मुख्यमंत्री बनण्याची ही जी अंतर्गत माहिती आहे ती बाहेर मी काढावी अशी संजय राऊतची सुप्त इच्छा आहे. म्हणून तो सातत्याने बोलत बसतोय. त्याला माहिती आहे की जेवढं ठाकरे कुटुंब बदनाम होईल तेव्हा त्याचा जुना राग त्यांच्यावर निघेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.